Yes. I want to say about record. Okay. ओके सो आपण काय केलेलं आहे इथपर्यंत काय केलेलं आहे बघितलं आहे ना येस ओ नो येस ओ नो ओके सो आपण आता काय करूया आपण पुढे बघूया आपण काय शिकणार आहोत आता येस जस्ट मिनिट वेट मी पुन्हा स्क्रीन तुमच्या समोर शेअर करते ओके येस येस आपण काय केलेलं आहे बघा व्यंजन उजळणीमध्ये आपण न पर्यंत बघितलं आहे कुठपर्यंत बघितलं होतं आपण ओके सो आपण काय केलेलं होतं आपण कुठपर्यंत केलेलं होतं न पर्यंत हो ना न पर्यंत इथे बघायचं सगळ्यांनी बघा क मी वाचून दाखवते माझ्या मागून सगळ्यांनी पुन्हा एकदा वाचायचं आहे म्हणा क ख ग घ याला आपण न म्हणतो च पुढचा काय च छ ज झ त्र ट ठ ड ढ आणि हा आहे न न बाणाचा असतो हो की नाही न दोन असतात एक न न न बाणाचा आणि एक नथीचा पुढे आहे त थ द ध आणि न आता आपण इथपर्यंत शिकलो आहोत आता आपल्याला काय करायचं आहे पुढे शिकायचं आहे ते म्हणजे हे व्यंजन ओके सो जस्ट मिनिट वेट ओके
सो ह्या स्क्रीनवरती तुम्हाला स्पष्ट दिसत आहेत. आता मी म्हणते माझ्या मागून सगळ्यांनी ती व्यंजनं एकदा म्हणायची आहे. नंतर आपण काय करणार आहोत, शब्दानुसार पण आपण म्हणून घेणार आहोत आणि बघणार आहोत. जसं की बोला प फ ब भ म य र ल व श. पुढे आहे श स ह ळ क्ष आणि आहे शेवटचा ज्ञ. ओके, मग किती व्यंजन शिकायचे आहेत आपल्याला बघा बरं. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 14, 15 आणि 16. ओके, आणि हे जे व्यंजन आहेत हे तेवढ्याच नंबरवरती नाही, तर 16व्या नंबरवरती काय आहे, ज्ञ आहे. येस, आता पुढे जाऊया. आपण काय करणार आहोत, शब्दानिशी बघणार आहोत. जस्ट मिनिट वेट. येस, बघा इथे काय दिलेलं आहे, प कसला असतो, पंती. पंटी माहिती आहे सगळ्यांना, पंटीचा वापर कुठे कुठे करतो आपण. येस, दिवा लावण्याकरता दिवा पुढे वापरतो. पुन्हा आपल्याकडे एक मोठा फेस्टिवल आहे, ओके, दिवाळी फेस्टिवल आहे. तर दिवाळी फेस्टिवलला सगळ्या घरात आपण काय करतो, घराच्या बाहेर वरांड्यावरती किंवा घरात देखील आपण काय करतो, नवे दिवे आणतो, है ना. आणि नवे दिवे काय करतो, तेवतो, त्याच्यात काय करतो, तेल टाकतो आणि पंटी लावतो. ओके, आणि आपला सण साजरा करत असतो आणि त्याचं आपलं घर कसं दिसतं, मग लख प्रकाशाने भरलेलं दिसतं. येस ऑर नो. पुढे आहे, हा आहे फ. काय आहे फ, फ कसला असतो, मग फणसा. असा फणस खाल्लाय सगळ्यांनी. येस, कोकणात फणस हे खूप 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 सारे निघत असतात. फणस एक फळ आहे. काय आहे, एक फळ आहे, हिरव्या हिरव्या रंगाचं, आणि त्याच्या आतमध्ये फणसाचे गरे असतात. फणसाचे गरे असतात, आतमध्ये असतात. फणस हे बाहेरून काटेरी असतो आणि आतमध्ये गरे असतात. आणि गरे कसे लागतात, मग गोड गोड छान छान असे लागत असतात. मग फ कसला, फणसाचा. फ कसला, पुन्हा फळ्याचा. फ कसला, फळ्याचा. मिनट हा. ओके, कसला, फळ्याचा देखील होतो. कसला होतो, फळा. फळा, फळा तुमच्याकडे स्लेट असेल किंवा फळा असेल, आपण त्याला फळा म्हणतो. पाटी जे आपण शाळेत गेल्यानंतर देखील आपले शिक्षक म्हणजे त्यावेळी काय करायचे, आराधना करायचे. आताही तुम्ही बघायला गेला तर कुठे कुठे पूजा असली ना की त्या ठिकाणी यज्ञ हा पेटवला जात असतो. ओके, लग्नाच्या ठिकाणी देखील तुम्ही यज्ञ बघितला असेल. येस, आता पुढे काय आहे, र, रत्न. रत्न म्हणजे काय, रत्न म्हणजे काय, की तुम्ही अंगठीमध्ये रत्न बघितला असेल, हिरा, माणिक. ओके, तर त्याला रत्न असं म्हणतात. ओके, पुढे आहे लगोरी. लगोरी हा काय आहे, एक खेळ आहे. लगोरी हा काय, एक खेळ आहे. आणि लगोरी ह्या खेळामध्ये काय केलं जातं, जे आपल्या कसल्या हे एकमेकावर रचल्या जातात, दगडाच्या किंवा खापरी अशा एकमेकावर रचल्या जातात आणि बॉलने त्याला मारून तो खेळ खेळला जातो, लगोरी. मग ल पासून काय येतं, लगोरी. पुढे काय आहे, वड. व पासून वड. वड, वड वटवृक्ष. वटवृक्षाला फेऱ्या मारून आताच काय केलं, बायकांनी त्यांचा हे साजरी केला. येस ओ नो. भल्ला मोठा झाड असतो वटवृक्ष. येस, आणि ते वटवृक्ष हा खूप काळ राहू शकतो. झाड खूप काळ राहतं आणि त्याच्या ज्या मुळ आहेत त्या खूप लांब पर्यंत असतात. म्हणून वटवृक्ष हा जो झाडांमधला खूप महत्वाचा एक झाड आहे. येस, पुढे आहे शहाळे. श, शहाळे. शहाळे माहिती सगळ्यांना, शहाळे ही म्हणतो. नारळ माहिती, ओलं नारळ. नारळ पाणी पितं तुम्ही, शहाळ्याचं पाणी पिलंय. येस, आजारी माणसाकरता किंवा आपल्याला एनर्जी येण्याकरता शहाळे, शहाळ्याचं पाणी आपण पित असतो. ओके,
आपण जर एखाद्या आजारी माणसाला बघायला गेलो, ओके, पेशंटला बघायला गेलो, तर त्याला आपण शहाळे घेऊन जातो. का घेऊन जातो? कारण की त्याच्याने एनर्जी येते, ताकद येते आपल्या शरीरामध्ये. येस, आता पुढे काय आहे? षटकोण. हा काय आहे? षटकोण. षटकोणाचा षटकोण तुम्हाला मॅथ्स मध्ये देखील असेल. येस ना. पुढे काय आहे? स सरडा. स काय आहे? सरडा. स पासून समय देखील येते. समयी. समय माहिती ना सगळ्यांना, समय कुठे राहतो आपण? देवाच्या पुढे. ह पासून हत्ती. ह हत्ती. ळ आहे गुळ. गुळ माहितीये, शुगर कॅ जो ऊस असतो ऊसापासून गुळ तयार केला जातो. आता इथे काय आहे? गुळ. हा गुळाचा जो शब्द आहे त्याचा ळ हा शेवटी आलेला आहे. जसं की बाळ बोलताना देखील ळ हा शेवटी येतो. मी तुम्हाला सांगितलं होतं ना न बाणाचं शिकवताना की न बाणाचा देखील कुठे येतो? शब्दाच्या शेवटी न लागतो. आधी येतो का? अक्षराची सुरुवात होते का? नाही. त्याच्याने काय होतं? शब्दाच्या शेवटी न बाण लागतो. येस, जसंच इथे दिलेलं आहे की बाळ हा शब्द जो आहे त्या शब्दाची सुरुवात बा पासून झालेली आहे, म्हणजे ब पासून झालेली आहे. पण त्याचा जो शेवट आहे ना तो कशापासून झालेला आहे? ळ पासून. म्हणूनच ळ बाळाचा. हा काय आहे? क्षत्रिय. क्षत्रिय काय करायचे? पूर्वीच्या काळी युद्धामध्ये क्षत्रिय युद्ध करताना आपण जे युद्ध करते त्यांना क्षत्रिय असे म्हणतो. त्यांच्याकडे ढाल तलवार. ओके, पुढे आहे ज्ञ. ज्ञानेश्वराचा. ज्ञानेश्वर हे वारकरी संप्रदायाचे काय होते? एक संत होते. ज्ञानेश्वर ते खूप लहानशा वयामध्ये त्यांनी काय केलेले आहे? ज्ञानेश्वरी लिहिली. येस नो. नंतर त्यांचे पुन्हा काय आहे? पसायदान आहे. येस, पसायदान देखील आपण म्हणतो ज्ञानेश्वर. ज्ञ पासून ज्ञानेश्वर. आता आपण काय करणार आहोत? पुढे काय करणार आहोत? पुढे बघूया. जस्ट वेट वेट. हा, आता मी म्हणणार आहे, माझ्या मागून सगळ्यांनी काय करायचंय? म्हणायचंय पुन्हा एकदा. येस, पुन्हा एकदा माझ्या मागे सगळ्यांनी म्हणायचं आहे. ओके, जस्ट वेट वेट. हा, येस, ओके. सो माझ्या मागून सगळ्यांनी म्हणायचं. चला, प पतंगाचा. सगळ्यांनी म्हणायचे प पतंगाचा. फ फणसाचा. फ फणसाचा. ब बदकाचा. ब बदकाचा. भ भटजीचा. भ भटजीचा. म मगराचा. म मगर. पुढे काय आहे? य. य पासून काय येतं? यज्ञ. य पासून काय येतं? यज्ञ. पुढे आहे य नंतर र. पुढे काय आहे? र. र कसला? मग रवी किंवा रथ. ल लसूण. व वजन. श काय असतं? श पासून शहामृग किंवा पुढे आहे श षटकोण. स समयी किंवा ससा. ह हरिण किंवा हत्ती. हत्ती आणि हरिण हे दोघही काय आहेत? प्राणी आहेत. पुढे आहे ळ. ळ पासून काय? बोला, बाळ. येस, ळ पासून काय? बाळ. आणि बाळनंतर काय येतं? बाळनंतर ळ बाळ. जस्ट मिट वेट. ओके, सो ळ बाळ. आणि पुन्हा काय दिलेलं होतं तिथे? काय होतं? येस, क्ष. जस्ट मिट वेट. क्ष क्षत्रिय. ज्ञ ज्ञानेश्वर. हिंदीमध्येही हे जे व्यंजन आहेत
हे असेच आहेत, पण त्याचं उच्चारण हे वेगळं होतं. येस, उच्चारण हे वेगळं होत असतं आणि त्याची लिहिण्याची जी क्रम आहे ते थोडे वेगळे आहे. येस, आणि त्याच्यामध्ये वेगळी व्यंजने आहे, त्यामध्ये ळ नाही आहे जसं की मराठीमध्ये आहे. ओके, आता आपण काय करणार आहोत? येस, पतंग, फड़े, बदक, भवन, मा, मगर, लसुन, व, वजन, श, शरीर, श, षटकोण, सर्कस, ह, हाथी, ड, क्षत्रिय, ज्ञ, आज्ञ. ओके, सो आपण इथे व्हिडिओ देखील बघितला आहे. येस ओ नो? आता काय करणार आहो आपण? पुन्हा आता सगळ्यांनी काय करायचंय, प्रश्नांची उत्तरासाठी रेडी राहायचं. आता प्रश्नांची उत्तरं आपण आता काय करणार आहोत? घेणार आहोत. आणि त्यानंतर आपल्याला काय करायचं आहे? पुन्हा लिहून घ्यायचंही आहे, लिहायचंही आहे त्यानंतर. येस, काय लिहिणार आहात? जी आज मी व्यंजनं शिकवलेली आहेत ती व्यंजनं तुम्ही व्यवस्थित लिहून घ्यायची आहेत. सांग मला. येस अदिती, आणि ल लसूण. हा काय आहे? य यज्ञ, हा. आणि हा काय आहे? ल. बरं, इथे यांच्यामध्ये कुठलं तरी व्यंजन राहिलंय लिहायचं, कुठलं तरी व्यंजन राहिलंय, ते कुठलं व्यंजन असेल? बरं, नंबर कितवा आहे व्यंजनचा? दुसरा. ओके, क्रम कुठला आहे? दुसरा. बरोबर आहे का? येस, चार्ट बॉक्स मध्ये देखील जे उत्तर देतात ना, व्हेरी गुड गुड, चॅट बॉक्स मध्ये देखील उत्तर देत आहेत, त्यांच्यासाठी व्हेरी गुड आहे. छान, तुम्ही छान पद्धतीने उत्तर द्या. र येतो मग माझ्या मागून सगळ्यांनी आता म्हणायचं आहे. य, ल. क्रम कसा आहे मग? य, र, ल. व्हेरी गुड, म्यूट कर स्वतःला. पुन्हा आपण पुढे जाऊया. आता पुढचं आहे, पुढे काय करणार आहोत? पुन्हा बघणार आहोत की पुढचा प्रश्न काय आहे आपल्यासाठी. येस, आता पुन्हा काय दिलेलं आहे? रिकामी जागा दिलेली आहे
आणि मध्ये मध्ये काय करायचं, रिकाम्या जागेची जागी आपल्याला काय करायचं आहे, तिथे उत्तर सांगायचं आहे की काय येणार आहे उत्तर तिथे. येस, रोल नंबर 15 रिद्धी. रोल नंबर 15 रिद्धी. गुड मॉर्निंग टीचर. गुड मॉर्निंग बेटा रिद्धी. सो हे जी व्यंजन आहेत, ही व्यंजन आधी मला वाचून दाखवणार आहेस. येस, ही कुठला व्यंजन आहे? बाळाचा. येस, हा काय आहे त्र. बरं, इथे मधलं व्यंजन कोणतं येणार बरं? इथे इथे व्यंजन कोणतं येणार सांग पाहू. चॅट बॉक्स मध्ये तर माझ्या मागून सगळ्यांनी म्हणायचंय, मी बघत नाहीये पण सगळ्यांनी म्हणायचं माझ्या मागून ळ, क्ष आणि त्र. येस, इथे काय येणार मग? त्र. क्ष. ओके, येस. म्यूट कर स्वतःला. ओके, सो मी पुढे जातीये आता आणि पुढचा प्रश्न. पुढचा प्रश्न काय आहे की एक माणूस दिलेला आहे आणि तो हातात ढाल घेऊन, त्याच्या ढाल आणि भाला घेऊन उभा आहे. येस, ढाल आणि भाला घेऊन उभा आहे, तर काय करायचंय, तुम्ही काय करायचंय? मला चॅट बॉक्स मध्ये आन्सर दिली तरी चालेल. व्हेरी गुड, सगळ्यांची चॅट बॉक्स मध्ये आन्सर यायला पण सुरुवात झालेली आहे. व्हेरी गुड, तुम्ही खूप ब्रिलियंट आहात. येस, नंबर 3. नंबर 3. येस. हॅलो. येस टीचर. हां टीचर, अभी टीचर अभी क्या हो गया था? इथे काय आहे? क्ष. क्ष पासून काय येणार मग? क्षत्रिय. पासून क्षत्रिय. व्हेरी गुड. आता काय करूया आपण, आपण आता लिहून घेणार आहोत. येस, मी त्याच्या आधी काही कार्ड दाखवेल, त्या कार्डची उत्तरं तुम्ही काय करणार आहात, चॅट बॉक्स मध्ये द्यायचे. येस येस. येस, हे काय दिसतंय, दिसतं व्यवस्थित? छोटच आहे. व्हेरी गुड, प पतंग. सगळ्यांनी चॅट बॉक्स मध्ये उत्तर द्यायची आहेत. हा कसला प पतंगाचा. ज्यांनी ही अनम्यूट केलेला आहे सगळ्यांनी म्यूट करायचंय. प कसला? पतंगाचा. येस, आता पुढे हा काय आहे, काय आहे? पतंग. ओके, आता चॅट बॉक्स मध्ये सगळ्यांनी उत्तर द्यायची याचे. व्हेरी गुड ओम. गुड, छान. सिद्धार्थ, पूर्वा, ओम, व्हेरी गुड. प प, हा प पतंगाचा होता, पण पुढचा काय आहे? ढ. काय आहे? ढ. मग ढ कसला? ढगाचा. येस ऑर नो? ढ, ढगाचा. ढ कुठे असतात? आकाशात. बघितले सगळ्यांनी? येस. आता मी काय करणार आहे, पुन्हा तुम्हाला काय दाखवणार आहे, कार्ड दाखवणार आहे आणि त्या कार्ड मध्ये मिसिंग कुठलं कार्ड आहे ते मला सांगायचं. ओके, हा काय आहे? प. हा काय आहे? फ. याच्या मध्ये काय येणार? मध्ये मिडल. इथे गॅप आहे ना, काय येणार बरं? याच्या मधले कार्ड कुठलं येणार सांगायचं सगळ्यांनी. काय येणार मध्ये? ओके, येस, याच्यामध्ये काय येणार? ब. काय येणार? ब येणार. मग प नंतर काय येतो? येस, प फ ब आहे ना, प फ ब. व्हेरी गुड, गुड, छान. सगळ्यांनी छान छान उत्तरं दिलेली आहेत. येस, आता तुम्ही काय करायचंय, सगळ्यांनी आपली नोटबुक काढायची आहे. सगळ्यांनी नोटबुक काढा. ओपन युअर नोटबुक फास्ट. Open your notebook fast, all of you. Go children, you are okay.